गुड मॉर्निंग मंडळीनो. तर आज असा बुधवार आणि बघू शकता बाजारात दिलं. तर आज वेगळी रेसिपी असलेली काहीतरी. तर बघूया आता पुढे कोणती रेसिपी आधी. सगळं बाजार वगैरे घेऊन झालो हा, बघू शकता. तर चला आता जाऊया आपण डायरेक्ट घरी. छत्रे आहेत माझे, मला छत्रे एक इकले तर दुसरे. दादा तुम्ही नवे गेले तर चार पैसे. वाटण रेडी आहे, आपल्याला भाजून फक्त लावायचं आहे मिक्सरला, बारीक करून घ्यायचं आहे. आणि इकडे इंद्रायणी राईस ठेवलेला आहे, इंद्रायणी भात शिजत. उकळत टाकायचं आहे ना, टाका. मुंडी बकऱ्याची मुंडी आणि भेजा. तर आता मुंडी उकडत टाकलेली आहे मस्त. याला पण 5-10 शिट्ट्या काढायच्या ना, जास्त 10-15 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कच्चं वाटण काढलेलं आहे, नवीन पद्धत आहे, बघू आपण पुढे. आणि आपण भेजा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्याची पण रेसिपी बघू. बस टाकू का तेल? थोडंसं पाणी टाकायचं.
तर मंडळी आपलं मटण रेडी आहे. मुंडी एक नंबर बनले, बघू शकता. आपली मुंडी रेडी आहे. इकडे चिकनचा रस्सा मस्तपैकी स्पायसी बघू शकता. तर मंडळीनं जेवायला या, जेवण रेडी आहे. भाकरी कुसकरून खाय. एक 22 मध्ये 1.5 लाख 1.5 वाजता